नमस्कार। आज आपण छोट्या छोट्या आकारापासून मोठे आकार कसे बनवायचे हे बघणार आहोत। अशा पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या आकारापासून मोठा आकार बनवता येतो। अगोदर छोटे छोटे आकार बनवल्यामुळे मोठा आकार बनवण्यास सोपे जाते। त्यामुळे अगोदर छोट्या आकाराची चांगली प्रॅक्टिस करून घ्यायची आहे। या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारचे काही आकार काढून त्यामध्ये डिझाइन कशी काढायची हे बघणार आहोत। या पुढच्या व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा। सबस्क्राइब केल्यानंतर प्लेलिस्ट मध्ये आपण या अगोदरचे आणि नंतरचे सर्व व्हिडिओ बघू शकतो।